आज स्वीट फॅमिली आली आहे जू चौपाटी। नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओ मध्ये। आज स्वीट फॅमिली आली आहे जू चौपाटी। तर धमाल मस्ती तर आता होणारच आहे, पण आता आम्ही पहिली पेट पूजा करणार आहे। भूक लागले, आम्ही पहिले खाणार आहे आणि नंतर जू चौपाटी फिरणार आहे। धमाल मस्ती तर होणारच आहे। लास्टपर्यंत व्हिडिओ बघत राहा आणि चॅनल वरती नवीन असला तर सबस्क्राईब करायला विसरू नका। 10 मिनिटं झाली आहेत, आम्ही चाटची म्हणजे दुकानं शोधतोय खाण्याचा नाश्ता करण्यासाठी, पण आम्हाला कुठे भेटतच नाही। 10 मिनिटं चालतोय, खूप मोठी हे आहे चौपाटी आहे आणि हे खायचं मला वाटतं सांताक्रूजला आहे। मला बोललं तुम्हाला सांताक्रूजला जावं लागेल, म्हणजे चौपाटी चालत एवढी मोठी चौपाटी आहे। थांबा मी दाखवतो। हे बघा, एवढी मोठी चौपाटी आहे, आम्ही चालून दमलो, अजून आम्हाला चालायचं आहे। अजून कुठे दुकानं भेटत नाहीत आम्हाला खाण्यासाठी। हे बघा, इकडून आम्ही मागून चालत आलो आणि हे आता पुढे आम्ही जातोय। आता मी हैराण झालो, म्हणजे अजून आम्हाला जायचं आहे तिकडे वाळू गेली आणि वाळू जाते। मित्रांनो, आता आमची रेसिंग आहे त्या लाईटीच्या पोल पर्यंत, तो दिसतोय मी आणि जिया आणि भावी। आता आमची रेस आहे। 1 2 3 बोला। 1 2 3 भावी is the winner. अरे माझे अरे शूज फसतात त्याच्यात आणि मला जियाला घेऊन परत चालायचं होतं, म्हणजे किती वजन। अर्धा तास आता चालल्यानंतर आम्हाला फायनली खाऊ गल्ली भेटली आहे। आता आम्ही बघतो चांगलं दुकान बघून खातो आम्ही आता बघतो आता कुठे जायचं ते। मला जे चांगलं दिसतंय। काय खाणार तुम्ही? काय खाणार ते सँडविच नको सांगू। सँडविच पाहिजे, डोसा पाहिजे तुला? सँडविच, डोसा सँडविच। आता आम्ही बालाजीच्या इकडे आलो आहे, यांना सँडविच पाहिजे, तर आम्ही इकडे सँडविच खाणार आणि नंतर डोसा खायला आम्ही जाणार। तर मित्रांनो, हे खात आहेत, नंतर आम्ही खाणार आणि याच्यानंतर आम्ही फिरणार। तोपर्यंत वाजले आता 6:15। एकदम आता आम्ही एकदम भारी सँडविच होतं। आता आम्ही श्रीकृष्णा डोसा, आता आम्ही डोसा खातो। हा प्लेन डोसा। आता डोशाची ऑर्डर आली आहे, आम्ही चौघं मिळून डोसा खातोय आणि नंतर आम्ही परत जुईनगर मेन चौपाटीला जाणार आहे। आणि जुईनगर नाही, सॉरी, सांताक्रूज मेन चौपाटीला आम्ही जाणार आहे। तिकडे आहे, लांब आहे, आम्ही आता रिक्षा करून तिकडे जाणार। लास्टपर्यंत आमचा व्हिडिओ बघत राहा। मित्रांनो, आम्हाला इकडे आता गोल्डन मॅन भेटला, आम्ही त्यांच्यासोबत आता फोटो काढले। मित्रांनो, आता आम्ही सांताक्रूजच्या मेन जू चौपाटीला आलो आहे। ही सर्व चौपाटी आहे, मगाशी आम्ही तिकडे होतो, आता आम्ही मेन चौपाटीला आलो आहे। बघा, खूप गर्दी आहे, 31st आहे, त्यामुळे खूपच गर्दी आहे इकडे। तर आम्ही आता फिरतो आहे।
बनवतो आता जियाला आम्ही जिया आमचे मरमेड झाले. जिया बस ना आता, उठते आता, काय बसून राहायचं आहे. आम्ही जातो आता, चल. जियाची तर हालतच झाली. थांब लोकांची आहे ते साफ कर. जियाचा शूज बीज काढून साफ करूया ते. खूपच गर्दी आहे आता चौपाटीवरती. ही बघा खूपच मोठी चौपाटी आहे. मित्रांनो हे भावीने घर बनवलं इकडे. हे चला आता, बस झालं घर तुमचं. हे पावभाजीचं दुकान आहे आणि बापरे एवढी मोठी गर्दी आहे ना इकडे. खूपच गर्दी आहे खाण्यासाठी. सर्व खायचे स्टॉल आहेत. खूपच स्टॉल आहेत बापरे. आणि आज आम्ही नंतर फिरून झाल्यानंतर तवा पुलाव खाणार आहे. आणि मला वाटतं शिवसागरचा तवा पुलाव एक नंबर आहे. चारही बाजूला खायची दुकान आहे. डोसा, पुलाव, परत हे बघा पावभाजी, पिझ्झा, सर्व दुकान आहे. चारही बाजूला मेन चौपाटीला तिकडे शिवसागर म्हणून आहे आणि फेमस आहे तवा पुलाव. मेन इकडचे आहे तवा पुलाव आणि आम्ही आज तवा पुलावसाठी शिवसागरमध्ये आलो आहे. चौपाटीच्या मेन चौपाटीच्या समोरच आहे शिवसागर म्हणून. आता आम्ही वाट बघतोय. समोर ही वाट बघताय तवा पुलावची आणि इकडे आमचे तवा पुलाव रेडी होतोय. दाबून देतो भरभर के एकदम. तवा पुलाव आमचा रेडी आहे खाण्यासाठी. फायनली तवा पुलाव आला आमचा आणि हे खातायत तवा पुलाव. जिया कसा आहे? ते टोमॅटोच खातोय. भावी आवडला? स्पायसी आहे. खूपच छान आहे म्हणते ती भावी. अरे मला भरवा कोणीतरी. एक मिनिट मी टेस्ट घेतो. खूपच बटर घातलेला आहे. खूप स्पायसी आहे. जायचं आहे आणि पाणी खूपच जवळ आलं आहे. हे बघा हे इकडे एंट्रन्स आहे आणि एंट्रन्सच्या जवळच इकडे पाणी आलं आहे. अक्षरशः खूपच जवळ पाणी आलं आहे. हे पूर्ण चौपाटी, हे पूर्ण समुद्र आहे. चल मागे. किती स्पीडनं पाणी आलं तर मी आजपर्यंत माझ्या स्वीट फॅमिली हा पुसतो कशाला. स्वीट फॅमिली, स्वीट फॅमिलीचे मेंबर इकडे मस्ती करतायत. आमच्या स्वीट फॅमिलीचे तिन्ही स्वीट फॅमिली पाण्यामध्ये गेलेत आता.
भावी डान्स. अरे ऐका तू माझी शूज. अरे शूज अरे बाबा कशात ऐकत नाही आपल्याला वैतागलंय. जरा शूज दिसतील माझे. कुस्ती चालू आहे इकडे. जॉन सेना कुस्ती चालू आहे. आम्हाला एंड करायला देत नाही. दुसरं इकडे फ्री स्टाईल हाणामारी चालू आहे. फ्री स्टाईल. मित्रांनो आम्ही आता आमचा व्हिडिओ इकडे थांबवतो. चौपाटी आमची फिरून झाली आणि खूप मजा मस्ती धमाल केली. होय ना, खूप मजा मस्ती धमाल केली. आणि आता आमचा व्हिडिओ आम्ही इकडे थांबवतो. आमचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असलं तर सबस्क्राईब करा. आणि तुमचं प्रेम आमच्या स्वीट फॅमिली. अरे कुठे आहे स्वीट फॅमिली? हे इकडे. आणि आमच्या स्वीट फॅमिलीवरती असंच ठेवा. भेटू आता पुढच्या व्हिडिओला. तोपर्यंत जय महाराष्ट्र. बाय.